हरे कृष्णा. आयचे सेशन आम्ही स्टार्ट करूया. आयचे सेशन स्टार्ट करचे पहिले आमगे उठो आसाची सौम्या प्रभू माताजी त्यांनी आज एक भजन म्हणता आसाची. हे भजन ऐकून मी त्यानंतर आयचे सेशन शुरू करूया. माताजी हरे कृष्णा. अनम्यूट कराची. ओव्हर टू यू माताजी. हरे कृष्णा. सकळ बांधवांक अक्रोर परमानंद नित्यानंद राय अभिमान शून्य नित्य नगरे बेदाय अधम पतित जीवेरा द्वारे द्वारे गिया हरि नाम महामंत्र दीचे न बलैया चारे देखे तारे कहे दंते तृणधारी हमारे की नियलह बल गौर हरी हे तबली नित्यानंद दुमे गडी जाया सोनार पर्वते जेन दुलाते लोटाया हे नावतारे जारा रती ना जन्मीला लोचन बले से पापी एला आर गेला अक्रोध परमानंद नित्यानंद राय अभिमान शून्य नित्य नगरे बेदाय हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण माताजी. कृष्ण माताजी भारी चंदकोर भजन सांगले. धन्यवाद तुमका. सो आयची सेशन आम्ही स्टार्ट करचे पहिले आमगेले स्पीकरा बगे पुरा लोकांक गोत असन. आमगेले स्पीकर आजी ग्रेस सखीचरण माताजी. सो हांगा उपस्थित असेल पुरा लोकांक परिचय अस म्हणून हांव लेखता आसा बट एक सान परिचय दिवचा प्रयत्न करता माताजी. सखीचरण माताजी तुम्ही आय थिंक व्हेरी सिनॉनिमस विथ कोंकणी बालोत्सव कसल्या म्हळ्यार तुम्ही इतलं चंद कोण सेशन काढचे आज मिगेल धो जावं इतलं लायक श्लोक घरांत म्हणत मस्त म्हळ्यार तुम्ही ताका रिझन म्हणून येता. तुम्ही फर्स्ट ऑफ ऑल हिज ग्रेस मुरलीधर चरण प्रभूजी धर्मपत्नी जावन तांणी वन ऑफ द फाउंडर्स म्हणून येते भगवत पुराण कोंकणी टिमाचे. तांकां तुम्ही स्टेप बाय स्टेप साथ दिवंक न्हू इतलं आमगेलें एक असोसिएशन तुम्ही फॉर्म केला. इतलो टू डिवोटीजांक आमकां हेल्प केला. सो बेसिकली तुमगेले एक सान इंट्रोडक्शन दिवका म्हणून सांगल्यार तुम्ही टीचर्स ट्रेनिंग कोर्स 1 and 2 केला फ्रॉम मायापूर इन्स्टिट्यूट आणि भक्ती शास्त्री बी तुम्ही केला विच इज रिक्वायर्ड अशी आमकां सेशन्स आनी काडच्याक टिचिंग्साक. तुम्ही दामोदर देश यात्रा फॉर चिल्ड्रनाचे झोनल कोऑर्डिनेटर जावन आसाची आणि तुम्ही राजविद्या बुक फॉर दामोदर देश यात्रा चिल्ड्रन थंय तुम्ही तुमगेले एक्सटेन्सिव्ह कॉन्ट्रिब्युशन आसा. बाय एज्युकेशन तुम्ही एक CA इंटर जावन असल्यार बी यू चोज टू रिमेन अ हाऊसवाईफ अँड तुम्ही दामोदर देश यात्रान तो प्रीचर जावन थंय स्त्री संघाचे एक ऍक्टिव्ह मेंबर जावन आसाची. आणि भगवत पुराण कोंकणी बगे हांव कसं सांगू इमेन्स कॉन्ट्रिब्युशन्स तुम्ही एक आमकां इन्स्पिरेशन जावन आसाची आणि तुमकां पळोवन आमी कितली विशयी शिकता आसाची. आमगेल चेडो तुमगेल निमित्त हाची श्लोक सांगताची कितली विशय गोत आसा. आम्ही चेडो वाले एजार आसतना आमकां सुमार गोत नाशिल्लें आज मिगेल धू सांगता कितली चेडो सांगताची. सो तुम्ही ताका रिझन माय हार्टफेल्ट थँक्स माताजी. धन्यवाद आणि ओव्हर टू यू माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. थँक्यू अश्विनी माताजी. तुमगेल सगळ्याले प्रेरणा आणि मलगडाल आशीर्वादा निमतीची कसं की एक स्क्विरल लाईक सर्व्हिस आमकां करू जावचे श्रीला प्रभुपादाल मुवमेंटांतू आमगेल्या गुरुला आणि श्रीला प्रभुपादाल कृपा निमती वर्या तांगेल कृपा निमती. सो हरे कृष्णा. थँक्यू व्हेरी मच अश्विनी माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सो आता हरे कृष्णा सगळ्यांके स्वागत आयच्या शेनवारच्या सेशनाक. काल आमी नित्यानंद त्रयोदशी सेलिब्रेट केलेलो आसा. मस्जन तांगेल लोकल टेम्पल जावचुनी आचरण करून असल नित्यानंद त्रयोदशी महोत्सव. संजे मस्त चांग जावन आमकां हिज ग्रेस माधव चरण प्रभुजीने आमकां नित्यानंद प्रभू विशयी सांगून दिलेलो आसा. सो
आता मुखारी आता मी ऐकलींची सौम्या माताजीना भारी एक चंद कीर्तन सांगिला लोचनदास ठाकूर ತಂಗೆಲ अकरोध परमानंद ते सांगता की नित्यानंद प्रभू का यांना एक कोपे नाके आणि त्यांनी घर घरा वचून इतके पतीत जल्लेला आत्मा तंका हरिनाम दिताची आणि तंगेल उद्धार करताची तसले एक लीला आजी आम्ही पोळच्या वत्तासाची हंगाय आज दिला टायटल म्हणके द डिमॉनिक पीपल बिकम ग्रेट डिवोटीज बाय द मर्सी ऑफ द लॉर्ड सो पळयत की कशी एक आसुरी स्वभावाची व्यक्ती दोन जण भावा कशी त्यांनी भक्त जगताची कशी भक्त जगताची त्यांनी देवाला कृपा निमित्त त्याची आज आम्ही ओळच्या वच्च्या लीला मस्त प्रसिद्ध जलली लीला आता एक स्क्रीन शेअर करता फर्स्ट नित्यानंद प्रभू तंगेला स्तुती कोरनो ताजी नंतर आम्ही या लीलेच्या विषय ऐकूच्या वच्चा चैतन्य चरितामृत आदि लीला पंचाच्या पंचा अध्यायांतू 13 श्लोकांतू या स्तुती असा स्क्रीन दिसतास ना अश्विनी माताजी वय माताजी दिसतास व्हेरी क्लिअर मायातीते व्यापी वैकुंठ लोके पूर्णैश्वर्ये श्री चतुर्व्यूह मध्ये रूपं यस्योद्भाति संकर्षणाख्यं तं श्री नित्यानंद रामं प्रपद्ये मायातीते व्यापी वैकुंठ लोके पूर्णैश्वर्ये श्री चतुर्व्यूह मध्ये रूपं यस्योद्भाति संकर्षणाख्यं तं श्री नित्यानंद रामं प्रपद्ये कोणी ट्राय करता सांगू का कोणी सांगू का म्हणून असलरी तुम्ही हात रेस करूयात म्हणून अनम्यूट करते तुमका हवा तुमगेल कंप्यूटर हात रेस केल म्हणजेला मग कळतं तुम सांगू असं म्हणून सो दॅट आय कॅन अनम्यूट यू सेमा माताजी अनम्यूट करा मायातीते मायातीते व्यापी वैकुंठ लोके पूर्णैश्वर्ये श्री चतुर्व्यूह मध्ये रूपं यस्योद्भाति संकरसाख्यं शंकर्षणाख्यं तं श्री नित्यानंद रामं प्रपद्ये सॉरी माता जेव्हा चष्मा घालनी तर म्हणून दिसत नसेल सॉरी लायकोच सांगला माता हरे कृष्णा आम्ही पुढे सांगची माताजी यस यस माताजी सांगा मायातीते व्यापी वैकुंठ लोके पूर्णेश्वर्ये श्री चतुर्व्यूह मध्ये रूपं यस्योद्भाति संकर्षणाख्यं तं श्री नित्यानंद रामं प्रपद्ये हरे कृष्णा थैंक यू वेरी मच हरि बोल सोंगा मायातीते व्यापी वैकुंठ लोके पूर्णैश्वर्ये श्री चतुर्व्यूह मध्ये रूपं यशोद्भाति संकर्षणाख्यं तं श्री नित्यानंद रामं प्रपद्ये मायातीते व्यापी मला बियॉन्ड द मटेरियल भौतिक सृष्टीच्या
परे जावन आशिल्लो वैकुंठ लोकाचे वास करचे वैकुंठ लोकांत वास करचे आणि पूर्ण ऐश्वर्य संपन्न चतुर्व्यूहांतू मध्ये चतुर्व्यूहामध्ये तन स्थित आशिल्ल्या संकर्षण म्हळ्यार श्री नित्यानंद रामाला चरण कमलाक हांव शरणागत जाता म्हणून सांगता सच चतुर्व्यूहाचे उगम तन्नीची कोण श्री नित्यानंद प्रभू तांकां हांव शरणागत जाता म्हळ्यार या श्लोका सांगता आसा सो काली आम्ही आयकल्यांची कसं म्हळ्यार ब्रजेंद्र नंदन जे सची सुता होइलो से बलराम होइलो निताय बलराम ले अवतारू नित्यानंद प्रभू तन्नी ब्रजेंद्र नंदन जय या कोण सांगता सर नरोत्तम दास ठाकूर तन्नी सांगता सची ब्रजेंद्र नंदन जय सची सुता होइलो से बलराम होइलो निताय म्हळ्यार ब्रजाचे इंद्र म्हळ्यार ब्रजाचे रायू कोण नंद महाराज तागेल नंदन म्हळ्यार कृष्ण कसं जावन आयला तर सची सुताले सचीले सूत म्हळ्यार सची देवीला पूत जावन आयला कोण तन्नी गौरांग महाप्रभू आणि बलराम होइलो निताई म्हणता नरोत्तम दास ठाकूर तन्नी म्हळ्यार बलराम नित्यानंद प्रभू जावन आयल्यांची तशीची श्रील लोचनदास ठाकूर तन्नी तांगेले एक सुंदर भजन तो अशी सांगता आसा की परम करुणा पाहुदू ही जना निताई गौरा चंद्र सभावतार सरशिरोमणि केवल आनंद कंदा सभावतार सरशिरोमणि केवल आनंद कंदा भज भजो भाई चैतन्यताय सुदृढ़ विश्वास कोरी विषयाच्या डिया सेरसे माजिया मुके बोलो हरी हरी विषयाच्या डिया सेरसे माजिया मुके बोलो हरी हरी अंगा निताय गौरचंद्राक परम करुणा म्हणता सची निताय गौरचंद्राक कसला परम करुणा आणि दोन्ही जन परम करुणाळू तन्नी कसला म्हळारी आणि सक्कड अवताराचे सार देवाला सक्कड अवताराचे शिरोमणी अन्नी मुकुट भांगरात मुकुट तन्नी कसले भेद करनतिला कोण इत्ते कसले म्हणून पळयनतिला सगळ्यांके कृष्णाल प्रेम वांटिता सची आणि तन्नी या प्रक्रिये मस्त सुलभ आणि आनंददायक केलेलं आसा आणि कसं म्हणता से केवल आनंद कंदा कोणीही जावता तांका प्रेम भक्तीचे परम परिपूर्णते आनंद ते अनुभव करचे कोरियत म्हणून सांगता कशी या तीन या केला जप करचे नृत्य करचे आणि कृष्ण प्रसाद ग्रहण करून या आनंदाचे अनुभव प्राप्त कोरियत म्हणून सांगता असं केवल आनंद कंदा लोचनदास ठाकूर सांगता असं की इंद्रिय तृप्तीचे इच्छे त्याग करून दृढ विश्वास आणि श्रद्धेन चैतन्य देवाक आणि नित्यानंदाक आराधन केल्यारी कसले आमगेल कतिरी स्व इच्छे दवरनतिला हरे कृष्ण हरी हरी म्हणून जप कोरका म्हणून सांगता सतनी
तशीच श्रीला भक्ती विनोद ठाकूर तांगेले अनेक एक चंद भजन असं वैष्णव भजन तान सांगता की दयाल निताय चैतन्य बोले नाचे अमर मान तांते एका लाईन येतं कसं म्हणारी हे मन दयाल तो नहीं है दयाल तो नहीं है मार के प्रेम दे दयाल तो नहीं ओरे अपराधी दूरे जाबे पाबे प्रेमादान ओरे अपराधे दूरे जाबे पाबे प्रेमादान दयाल निताय चैतन्य बोले नाच रे अमर मान हंगारे श्रीला भक्तिविनोद ठाकूर सांगता की नित्यानंद प्रभू तसल्या करुणाळू व्यक्ती काही दिसनाची असले एक व्यक्तित्व त्यांनी जगाई आणि मदाईला पेट्टू सैसिला आणि जल्लारी तंका त्यांनी कृष्ण प्रेम दिल्या जगाई आणि मदाईका केन्ना तुमगेल अपराध नाश जतकी तेन्ना तुमका देवाल प्रीती कृष्ण प्रेम जत प्राप्त जाता म्हणून त्यांनी तन सांगता सच्या भजनेंतू आणि देव पतित पावन मला पापिष्टा पशी पापी तंगेल वैरी त्यांनी कृपा दिताची दाखयताची कृपा आणि कृष्ण प्रेम दिताची देवाला नाम रूपा मुखांतर देवाला पवित्र नाम वितरण कोरच्या अंतु श्रीकृष्ण श्री नित्यानंद प्रभू तंगेल कृपा ती कसल्या म्हणल्या आम्ही या सुंदर लीले मुखांतर जगाई आणि मदायला या लीले मुखांतर आम्ही पळयत श्रीला नरोत्तम दास ठाकूर अनेक एक सांगता की हीन दीनहीन यताचिलो हरिनामे उद्धारिलो तारा साक्षी जगाई मदाई या परम शक्ती म्हणारी कृष्णाला पवित्र नामाच्या पवित्र नाम पापिष्टालंतु पापी अशिलांक ताई उद्धार करता म्हणलाक उदाहरण साक्षी कोण तारा साक्षी जगाई आणि मदाई ध्यानपूर्वक मन दिवनु आम्ही या लीले ऐकू का वृंदावन दास ठाकूर त्यांनी तंगल चैतन्य भागवत म्हणाल बुक ಅಂತ अशी सांगता की या कलियुगांतवी आम्ही सक्कड एक न एक रीती जगाई आणि मदाईची आणि या लीलेच निरूपणे कितली शक्तिशाली असं म्हणारी आम्ही या केन्ना विनम्र जावनु आमगे विनम्र हृदयानं ऐकता की त्यांना जगाई आणि मदाईल जीवनांतू देवान कशी कृपा दिली की आणि तंगेल जीवन कशी बदलावण जल की तशीची त्याची परिणाम त्याची प्रभाव आमगेले जीवनांतू जगता म्हणाले त्यांनी सांगता सचिन आता लीले त्वचा कसं या जगाई आणि मदाई म्हण कोण कसं या लीले कसं त्यांनी पाप केलेलं आहे तंग कशी देवानं कृपा दिल्या म्हणाला या लीले पळूया आता मी एक दिवस श्रीवास आचार्याल गरकड्या चैतन्य महाप्रभू सक्कड भक्ता तंग्याला मुखारी नित्यानंद प्रभूक आणि हरिदास ठाकूराक सांगता की ऐक नित्यानंदा हरिदास हांव कसं सांगता म्हणाला ऐक तू तुम्ही गाव गाव हळ्ळी हळ्ळी कोचून कोण तुमक मेळत की कोणापुरा तुम्ही मेळता की तांक तुम्ही एक संदेश दिव का एक मेसेज दिव का कसं म्हणारी कृष्णाला नाम जप करयाची कृष्णा आराधन करयाची कृष्णाल भक्त जयाची कृष्ण तुमगेल अम्मा कृष्ण तुमगेल आनु कृष्ण तुमगेल जीवनाचे निधी ट्रेजर कोण योग्य स योग्य ना म्हणाल पळो नकाच तुम्ही तंगेल विद्य कसले म्हणाल पळो नकाची तंगेल जाती कसं म्हणाले पळो नकाची तंगेल पुडी कसं जल्ला तंगेल जीवनात अत्त कसलं मागीर कसलं म्हणाल त्यावे आलो या कोर नकाची तुम्ही कोणा सकड मेळता की खंय सकड मेळता की घर घरावच्या
आता भजनन सांगील म्हणते नित्यानंद प्रभू घर घर वत्ता आशिल्ली हरिनाम मुक्त जावन सकडांते वितरण करूंक कशी चैतन्य महाप्रभुंक आदेश दिता तांकां इन्स्ट्रक्शन दिता सर तुम्ही घर घरा वचाची तुम्ही व्यापार जेवत असेल स्थळांत वचाची तुम्ही नावचित असेल बाथिंग घाट्स थंय वचाची खंय सकड तुमकां जन दिसता की तांकां ह्या संदेश तुम्ही पावोवका आनी तांकां हरील नाम दिवका आनी त्या दिवसू एंड जाताना तुम्ही मिगेला येवन तुम्ही कसं सकड कार्य केल्ल्या म्हळ्यार एक सान रिपोर्ट म्हाका दिवका म्हणटा चैतन्य महाप्रभू तांकां नित्यानंद प्रभूक आनी हरिदास ठाकूर ह्या आदेश दिताची तेन्ना नित्यानंद प्रभू आनी हरिदास ठाकूर तांणी त्या आदेश तांगेल गुरुल आदेश पालन करचे खातीर सकड रस्तेर वताची सकड सकड घरा वचून बागील मान सांगताची आता पळया तुम्ही आम्ही कसं ताजे सलपूड ऐकलेलं आणि काल ऐकलेलं नित्यानंद प्रभू मला कोण बलराम स्वयं देव आणि हरिदास ठाकूर ब्रह्मा सृष्टीच्या फादर त्यांनी घर घरा वतासाची इतली विनम्र जावन बलराम देव मला सकड अवताराच्या उगम त्यांनी सकड या सृष्टीचे कारण करत त्यांनी जलारी त्यांनी अंगा एक करुणाळू स्थिती या कोरनो सकड घरा वचून त्यांनी हरिनाम गौरांग महाप्रभून सांगितलं आदेश पालन करता असं तांगेल गुरुला आणि ते कसं जत म्हळ्यार प्रचार करचे म्हळ्यार इतले सुलभ न्ही मस्त नमुन्याच्या आमकां आयकूंक जाता काय सुलभ न्ही पूड जाल्यार तशीची धार्मिक जन अंक पळोवन तांगेल चंदाई तांगेल हृदयांत आशिल्ली प्रीती नित्यानंद प्रभू आणि हरिदास ठाकूराल पळोवन तांणी जायता आम्ही हरिनाम करताची प्रतिदिन आम्ही चॅन्ट करताची कृष्णाल नाव म्हण सांगून जायता म्हणटाची आणि तांगेला त्या पाप करचे तसल कार्य सोड हरिनाम करताची कृष्ण आराधन करताची जाल्यार सकड जन तशी नाही सकड जन काय आयकनांची ಕೆಲವು ಜನಾಲ ಒತ್ತಾನ ಕೋಪ ಅಂತಾನಿ सांगताची तुम्ही कोण आमगेला उल्लोचाक कृष्णा आराधन कोरी म्हण करू करी म्हणूक तुम्ही कोण या कोरका म्हणाल सांगू का तुम कसला कशी घर घरा येऊच आमगेला वचा अंग दाखवून म्हणताची आणि तंतुई उच्च कोटी जाती ब्राह्मण असपळा त्यांनी सांगता की आमकां पूर्ण शास्त्र गोत आसा आमकां मस्त नमुने फॉलोवर्स आसा आमकां मस्त नमुने शिष्य आसाची स्टुडंट्स आसाची आमकां सकड विधी संस्कार करूं गोत आसा तुम्ही कोण या आमकां सांगून दिता आसा तुम्ही आमकां काय सांगू का म्हणून आमकां सकड आमकां गोत आम्ही उच्च कोटी ब्राह्मण अंतु जन्म आयलींची आमकां काय तुम्ही सांगून दिवं का म्हणटाची आणि तांकां तसल नमुन्याच्या एक ट्रीटमेंट नित्यानंद प्रभू आणि हरिदास ठाकूर तांकां मेळटा ಕೆಲವು जन मस्त क्रूरी असताची तांणी कसं करताची हांकां मारूक येताची आणि तांकां धांवडायताची धांवडान घेवन वताची जलारी हांगा पळया नित्यानंद प्रभू कसं करता आसा तांणी म्हणटा आसाची तांणी आयकनी म्हण जाल्यार कोणे सांगी तांणी भिक्षी मागता आसाची आनी पाय्यार अशी दिंबेर कोण म्हणटाची प्लीज धंय कोर कृष्णाल नाव काड्याची धंय कोण कृष्णाल जप करयाची कृष्णू तुमगेला आनू कृष्णू तुमगेला अम्मा कृष्णू तुमगेल जीवनाची निधी त्या सांगताने आयकनी म्हण जाल्यार तांणी फुल्ल दंडवत कोरनु तांगेला तांगेल पाय दवरनु दोळा दकून उद्दा हाणू सांगताची ह्या मानव जन्म रेर जावन मेळचे या वेस्ट कोर नाकाची
दय कोरनु ताजे मोल तुमका ओळखात हरिनाम काड्याची कृष्णाल नाव काड्याची नाम ओळखाची म्हणून अशी बलराम अशी तांगेल पाय दोन सांगतास विनम्र जावन दोळा उद्दा हाणून नाम ओळखात तुम्ही दय कोण कृष्ण आराधन कर्या तांगेल भक्त जया जल्लारी मस्त जन इतले क्रूरी असता की ऐकनाची तर जल्लारी नित्यानंद प्रभू आणि हरिदास ठाकूर मात्र यांनाय परमानंद स्थिती रस्ता के कसला म्हणारी त्यांनी त्यांनी कोरची कार्याचे ते रिझल्ट्स त्यांनी एक्सपेक्ट करणं सणांची तंगेल मुख्य या कसला चैतन्य महाप्रभूला आदेश तंक चैतन्य महाप्रभूला आदेश पालन करू तंक तृप्त कोरच्या केन्नाय त्यांनी परमानंद स्थिती असताची कोणे कसले करो तंक दौंडान घेऊन वचो तंक मारोची कसले करो त्यांनी तंक मस्त काळज असते जनावैरी त्यांनी म्हणता की हा या जनानं कृष्ण या चैतन्य महाप्रभू शरण घेतल्यावर मात्र अंगेल उद्धार जाता तश जाऊन त्यांनी काही वत्ता की एक मेळ्ळल जना सकड त्यांनी गौरांगाल नाव काढूक भिक्षे मागता के गौरांगाल नाव काढ्या भजो गौरांगो कहो गौरांगो लहो गौरांगेर नाम रे ए जना गौरांग पाठे से अमारा प्राण रे आणि कसं म्हणा गौरांगाल नाव काढ्या गौरांग आराधन कर्या गौरांगाल विषय उल्लेयाची गौरांगाल विषय ऐकयाची आणि तुम्ही त्या केले म्हणजलारी तुम्ही मी गेला प्रीती पात्र जत्ताची म्हणाला सांगताची त्यांनी घर घर वचून हरिनाम दिसता असताची तशीची एक दिवस त्यांनी एक अंग वत्ताना अंक मस्त एक नमुना वाईट उत्तर एक नमुना ऐकूच्या ऐकत के आणि त्यांनी लागी वत्ता के ते पळयता की एक जनाल गुंप असते आणि मस्त भयान दूर रबल्यांच के या दोन्ही राक्षसाला दाखवून राक्षस म्हण कोण त्यांनी आसुरी प्रवृत्तीच मनीष आणि इतकं होड दैत्य गात्र तंगल शरीर इतकं शक्तिशाली अशी त्यांनी आणि इतली नमुन्याची त्यांनी क्रूरी क्रिमिनल्स शक्तिशाली शरीर असेल तांका असं सांगता की चैतन्य चरितामृताचे एक परपटांतू त्यांनी पुढे वैकुंठाचे द्वारपालक जय आणि विजय जावन आशिल्लींची काली क्लासांतू डिस्कस केलेलं असं आम्ही सो जय आणि विजय हिरण्याक्ष हिरण्यकशिपू जावन आयलींची रावण कुंभकर्ण दंतवक्र शिशुपाल जावन हंगेल तर कितली शक्ती पड्या हिरण्यकशिपू आलोचन कर्या तसल नमने शक्ती जगाय आणि मदायक तसल क्रूरी राक्षस आणि या कलियुगांतू त्यांना सकट त्यांनी इतले पिऊन आशिल्लींची आणि एकही उत्तर लायक उरले नांचे त्यांनी सकट जन तांकां पळोवन मस्त भित्ताची आणि दूर राबता तांगेला दाखवून तेन्ना नित्यानंद प्रभू थंय वचून जनाला निमगीता आनी कोण तेन्ना नित्यानंद तांणी थंय एकलं सांगतके या सकट नवद्वीपा जन तांकां पळोवन भित्ताची तांणी ब्राह्मण कुलांतू जन्म येयलींची तांगेल्या आनम्मा तांगेल्या आज्जो तांगेल पिज्जो तांणी सकट पुरा मस्त उत्तम विद्याशील जन लायक पवित्र हृदयशील ब्राह्मण तांणी जलरी या दोन्ही बब्बाव मात्र वाईट संघांत पोणू कूडकून सांदकून वाईट संघांत पोणू तांणी अशी आसुरिक प्रवृत्ती जन जल्यांची इतले नमुने पाप कार्य करताची कितले नमुन्याची म्हळ्यारी
ತಂಗೆಲೇಚಿ ಆ ನಮ್ಮನ ತಂಗೆಲೇಚಿ ಕುಟುಂಬೆ ತನ್ನಿ सक्कड या समाजातानी तांगेला तांका दूर दवरला म्हण सांगता की त्यांचे नित्यानंद प्रभू सांगता की वय वा त्याला कसं करता त्यांनी त्यांनी सांगता की हो त्यांनी कर नतील पाप कसले ना त्यांनी सगळो दिवस पित्ता असताची ब्राह्मणाला हत्ती करताची स्वयं तांगेला हाताना गाई एक मारताची त्याची रगत पित्ताची मांस खाताची घरा चोरी करताची घरा आणि सगळे गावां गुज्ज दिताची इतली नमने क्रूरी कार्य करता आणि तितली नमने शक्ती म्हळ्यार शक्तिशाली म्हळ्यारी इवन गव्हर्नमेंट तांकां राबोवच्या जायनी कसले करू जाताना त्यांनी सगळ्याला हत्ती करताची इतले नमन्याचे आसुरिक प्रवृत्तीचे हे दोन जन जगाई आणि मदाई त्यांना नित्यानंद प्रभू त्या ऐकून तागेल हृदय इतले सॉफ्ट जतके मेल्ट जतके मस्त आनंद जतके हे ऐकून तांगेल कार्य इथक सॉफ्ट जो आनंद जो म्हणत त्यांनी पाप करताच म्हणाल कतिरने दयेन आम्ही पळयत की श्रीला प्रभुपादजी त्यांनी अमेरिका वताना तांचे त्या हिप्पीजांक तांक पुरो पळोवन कितले दय कितले कंपॅशन श्रीला प्रभुपाद आणि श्रीला प्रभुपाद त्यांनी हरिनाम दिता तांकां आणि त्यांनी म्हणोस की हिप्पीज बिकेम हॅपीज हरिनाम दिवन त्यांनी कशी एक चेंज जाता त्या हिप्पीज तशी त्या कंपॅशन हाजी निमती तांकां मस्त आनंद जातके त्यांनी हरिदास ठाकूर पळोवन सांगता की आमगेल गौरांग महाप्रभू पतित पावन म्हळ्यार मस्त करुणाळू पापिष्ट पशी पापिष्ट आशिल्ले जना उद्धार करच्या आयला जाल्यार कितले जना हे गोतस जना गोत ना हे जाल्यार असल तसली हे दोन्ही पापी त्यांनी जगायनी मदायना गौरांग महाप्रभु नाव काणू कृष्णाल नाव काणू भक्त जलारी गौरांग महाप्रभु ख्याती सगळ्यांके कळता आणि कसं म्हणारी आत्ता तांगेल सावळी पळेल म्हण जाल्यारी जन गंगा वचून न्हावन पवित्र जावका म्हण वताची धांवताची गंगे न्हावच्याक जाल्यारी आनी देवाल नाव काणू भक्त जल्ली म्हण जाल्यारी त्यांना हे जन कोण गंगा वचून नाचता आशिल्ली तांकां पळोवन पवित्र जावका त्याच जन अंक पळयलारी या दोन जन पळयलारी पवित्र जाताची गंगांत नाल्ल म्हणके म्हण सांगता के आणि हरिदास ठाकूर सांगता के आम्ही तांकां हरिनाम दिवका म्हण सांगून त्यांनी जगाई मदायला वता के नित्यानंद प्रभू आणि सांगता के दय कोर नु कृष्णाल नाव जप कराची कृष्णाल भक्त जयाची कृष्ण तुमगेला अनु कृष्ण तुमगेला अम्मा कृष्ण तुमगेल जीवनाची निधी या मानव जन्म वेस्ट कोरनाकाची दय कोण कृष्णाल नाव काढ्याची तागेल आराधन करयाची तागेल भक्त जयाची त्या ऐकून जगाई मदाय तांकां खूप के त्यांनी मस्त कोपान म्हण ह्या एक संन्यासी संन्यासी म्हणून एक जन व्यक्ती आमके येवन कसं प्रचार करतास तू कसं प्रचार करतास आमका म्हण सांगून तांकां धांवडान घेवन वता की तांकां धऱ्याची म्हण सांगून मारू वता की तेन्ना नित्यानंद प्रभू आणि हरिदास ठाकूर थंय दाखून धांवताची तांकां धोर का म्हण सांगून जगाई आनी मदाई तांगेल मागशी धांवताची तांकां मारया आमी मारया धर्या तू जगाई धरी तू मदाई तू धरी बचा आम्ही तांकां मारया म्हण जाल्यार नित्यानंद प्रभू आणि हरिदास ठाकूर तांगेला दखून चुकोवन घेवन धांवता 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 ताजे मध्ये तांणी उलयता के हरिदास ठाकूर म्हणटा के पळय कसं नमना जनाला वचून तू प्रचार करतास कितले क्रूरी तांणी कसं जत्त आशिल्ली आमगेली अवस्था म्हणून नित्यानंद प्रभू सांगके पळय तू म्हाका कसले सांगू नाका मिगेल चुकी नाही
त्या आमगेल मालिकाल चुकी ताणी न्हू आमकां आदेश दिलेला कृष्णाल नाव सांग घर घर वस जन जना सांग म्हणून तू तक सांगू का मक्क न्ही म्हणून तांतांनी हसून कोरनु धांवता धांवता जोक कोरनु धांवन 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 चैतन्य महाप्रभू घरकड पावताके या जगाय आनी मदाई तांकां दोरुवता फस्टची व्हड जीव तांगेल्या शरीर तांकां धांवन धांवन पूर जाता पिल्ल्यांची ताजवेरी त्यांनी कसं कोरच म्हणून गोत ना कसले पुढे कोरक ना आसुरीक प्रवृत्तीचे जन या दोन भाव त्याच्या त्यांनी तांगेल इतल्या माती धरताके केस तांडिताके आणि मारू सूट करताके तशी जगाय या नित्यानंद प्रभू आणि हरिदास ठाकूर चैतन्य महाप्रभूला वचून या रिपोर्ट दिताची आज अशेशी जल्ल्या अशी दोन्ही क्रूरी पापिष्ट तांगे आम्ही मेळ्ळींची तांकां हरिनाम करू सांगल्या जाल्यार तांणी मात्र आमकां धांवडावन घेवन आयल्या पिश्टायल्या तांचे चैतन्य महाप्रभू कोपेत के कोण मिगेल बघता तांकां या करचे आत्ता वचून हांव तांकां या करता म्हणटा म्हणून तेन्ना नित्यानंद प्रभू सांगतके दाना महाप्रभू तशी करू नज्जा तुमगेल मिशन कसलं तुम्ही आईल कसलं हांगा तांगेल शरीर नाश करूक न्ही तांकां मारूक न्ही जाल्यार तांगेल हृदयांत आशिल्ल्या त्या आसुरीक प्रवृत्तीक मारू आयलीं तुम्ही सो तुम्ही तांकां मारची नाका तांकां कशी पुणी कोरनु हरिनाम दिवका हांव दिता म्हूण सांगताके तेन्ना चैतन्य महाप्रभू सांगतके नित्यानंद प्रभून निर्धार केलेलो आसा की हरिनाम दिता हांव तांकां म्हणून ताणी निर्धार करतरी हांव कसं सांगचें निगेल भक्तान सांगतरी हांव कसं सांगचें हांव भक्त पराधीन हांव भक्ताल्या कंट्रोलांत अशें जायता म्हणून आयकता चैतन्य महाप्रभू तशीची मुखार सुनो तांणी जगाई आनी मदाई गंगा तटारी तांणी एक टेंट कोरून राबून आसता थंय वास कोरून आसताची थंय वास कोरून आशिल्ल्या टायमार एक दिवस नित्यानंद प्रभू कळटा आनी खंय आसाची म्हणून नित्यानंद प्रभू लेक्के आज हांव तांकां वचून या कोरका सांगू का म्हणून अपास थंय वताके आनी सांगताके कृष्णाल नाव कड्या धंय कोरनु कृष्णाल भक्त जया तुम्ही कृष्णा आराधन करयाची म्हणून तशी सांगताना तांणी म्हणटा की तू फुडली पंत येताना तुका आमी धांवडा न्हू मारू आयलेंची आत्ताय तू आमकां वापस या उपदेश दिवचे आयला अवधूता तू हे कसं करता सा आमकां तुगेल उपदेश नका म्हूण तांकां इतले कोप येत म्हळ्यार थंय तांणी ते पिवचे आशिल्ले ते एक मातयेने पत्राचे एक स्ट्रेंथ शी आशिल्ले एक बुळकूळ आसतके त्या बुळकूळ काडून मदाई नित्यानंद प्रभूला मात्यार काडून मारतके पुरा बल दिवन त्या मात्यार येवन लागतना नित्यानंद प्रभू सकड रगत दोळ्यार तोंडार पुरो होळता तेन्ना जाल्यार नित्यानंद प्रभू सांगके तुमगेल्या म्हाका ह्या जेवचे व्हडना जाल्यार तुमगेल्या सफरींग कंडिशन पळोवन म्हाका मस्त दुःख जाता सर तुम्ही धंय कोण कृष्णाल भक्त जयाची कृष्णाल नाव काड्याची कृष्ण आराधन करे कृष्णा तुमगेल जीवनाच निधी त्या अर्थ कोण घेयात तुम्ही तेन्ना ह्या पळोवन जगायल हृदयांतू एक नमुना ट्रान्सफॉर्मेशन जातके मदाई मात्र कसं करत म्हळ्यार आनेके कोपान असता तो कसं करत म्हळ्यार तू आनेके रब्बैन सांगचे आशिल्ले तुका कळना एक मात्या मारता कळना तुका तुका आज हांव दिवशी मारताची म्हूण सांगून आपास मारू येतके मारू येताना जगाई म्हणतके मदाई रब्बई तुका दिसना ह्यो सत्य जावन एक साधू तू ताका मार नाका तो आमकां प्रीती करता सर तो आमगेले
बेनिफिट आकतीर सांगता सर तो एक मुग्धशिले व्यक्ती मनुष्य ताका मार नाका तू दिवश मार नाका म्हणून मदाईक रब्बयत काही या सगळं ते जन पळयता आसतना सुತ್ತमुत्तू तांणी म्हणटा आशिल्लींची कसं म्हळ्यार आम्ही पण नित्यानंद प्रभू सांगला वच्चू नशपुर कोर नाका तांगेला वच्चू नाका सगळं आम्ही दूर असताची इत्याकांनी थंय वचून या करताची म्हणून तांक करी नाम दिवच्या चमकला वळत कसं अवस्थ जाल्ल्या पण तांतूळ केल्लो जन धावन वचून चैतन्य महाप्रभू सांगता की अशी अशी जाल्ल्या त्यांनी मारले नित्यानंद प्रभू म्हणून चैतन्य महाप्रभू को मस्त कोप येत काही ತಂದೆ ಶ್ರೀಲ ಪ್ರಭುಪಾದನ ಚೈತನ್ಯ ಚರಿತಾಮೃತ ಪಟ್ಟ ಸಂಗೋಸ ಚೈತನ್ಯ ಮಹಾಪ್ರಭು ಇತ್ಲ ಕೋಪೆತ್ ಮಳಾರಿ ಹಂಗಲ್ ದೋಳೋ ಯಾ ಇಂಗಳ ಆತಿತ್ತು ಪಳ್ತ ಕಾಳು ತಮ್ಡೋ ಇಂಗಳ ಅಸ್ತಾ ತಶಿ ನಮನ ಜತ್ಕೆ ದೋಳ ತಮ್ಡೋಚಿ ಕೋಪ ಅಂತಾನೆ ಸುದರ್ಶನ್ ಚಕ್ರ म्हणटाके सुदर्शन चक्र हंगेल हातांतू प्रकट जतके धांग थैता जाग्यार येता आणि सुदर्शन चक्रानं मदाई आणि जगायक या वतात मारूक त्यांना नित्यानंद प्रभू जगाय आणि मदाय आणि चैतन्य महाप्रभू मध्ये येऊन चैतन्य महाप्रभू पायार पडताची हातू नमस्कार कोरनु महाप्रभू गौरांग महाप्रभू तंक कष्ट देऊ नकतो तंक या कोर नका हम्मी अंगा राक्षसा मारू आईली नाही हम्मी तंगेला हृदय परिवर्तन करू आईलीची आमगेले मिशनची आहे या कलियुगांतू सक्कड जन एक ना एक रीती अशी असताची तशी जाऊन आम्ही तंका हरिनाम देऊ का तंक कृष्ण प्रेम देऊ का आणि तू गोतच बधाई मक मारू आईलो जला जगाईन मका रक्षण केल्या ताण मक रक्षण केल्या हागेल निमती आव तंगस तन चैतन्य महाप्रभू क ऐकून त्या तृप्त जतकीत त्यांनी त्या चक्र तंगेल हाता दोकून अप्रकट जता आणि त्यांनी जगाईक म्हणता के जगाई तू मिगेल नित्यानंद प्रभू का रक्षण केले आजी आज तुका कृष्ण प्रेम दिता म्हणून सांगून तांका आलिंगन करता के जगायक आलिंगन केलेलेची तांगेल हृदयांतू इतले नमने परिवर्तन जाता जगायला की त्यांनी इतले आनंद भाव विमूर जावन ते नेलारी मातीगून अनकॉन्शियस जावन पडता के आणि ताजी नंतर मदाई या पळोवन तांगेल्या हृदय ट्रान्सफॉर्म जातके तो म्हणतके एदोळ आमी तुम्ही मिगल्या भावा कसं दिला की मकाय त्याच दी म्हणून चैतन्य महाप्रभूला सांगताना चैतन्य महाप्रभू सांगते तू मिगेल भक्ताक मारलेला तुका माफ कर म्हणजे नित्यानंद प्रभून ताण माफ केल म्हणजे जायता म्हणता के आणि नित्यानंद प्रभू सोड सोडता के नित्यानंद प्रभू सांगता के हांव कसले भक्तीन तू एक क्रेडिट एक तू केला म्हण जाल्यार त्या सगळी अंक वच्चो जगायनी मदाईक आणि त्यांनी मदाईक माफी करताची आणि तांकाय कृष्ण प्रेम प्रदान करताची ताजे नंतर या दोन जन इतले भक्त जाता शुद्ध भक्त चैतन्य महाप्रभू सांगता की चैतन्य घरकड वचा आम्ही म्हणून आणि त्यांनी चैतन्य महाप्रभू घरकड वताची आणि सांगिलस की इनर चेंबर्स ऑफ चैतन्य महाप्रभू घरकड ಕೆಲವು एसोसिएट्स चैतन्य महाप्रभूला तांका थंय सोडता आशिल्लींची भितरी थंय तांणी कीर्तन्स स्टार्ट करताची कीर्तन्स कोण नृत्य करताची इतके नमने भाव विवोर जावन जगाई आणि मदाई नृत्य करतास के तेन्ना चैतन्य महाप्रभू तांकां सांगता के पण आनी मुखार सुनो तुम्ही कोणे हांगेल्या आणि पापिष्ट आशिल्लींची आणि पाप केल्या म्हणल्यार तुम्ही सांगू नज आदकून थंते पापादकून मुक्त जल्यांची तुमकां त्या पळोवक निदर्शना म्हण सांगून
जगाय मदाय सायडार राबयता आनी पळया तांगेल पाप सक्कड हांव घेतला म्हणटा. आनी चैतन्य महाप्रभू अंतू त्या पाप जगाय आनी मदायन केलेलं पाप सक्कड तांगेले दिव्य शरीरा भितर वता. तेन्ना कसं जात म्हळ्यार चैतन्य महाप्रभू शरीर सक्कड काळे जातके. चैतन्य महाप्रभू भांगरा वर्णाचे गोल्डन कॉम्प्लेक्शन जाल्यार तांगेल पाप जगाय मदायल तांगेल शरीरा भितर वताना आनी सगळे काळी जाता की थंय आशिल्ले भक्त सक्कड आश्चर्यान पर्येता की तांकां भंय जाता की कसं जाल्लें. तेन्ना अद्वैताचार्य निमगी ताका अद्वैता हांव कशी दिसता आता म्हणून. अद्वैताचार्य कुशालेन सांगतके महाप्रभू तुम्ही आता श्याम सुंदरशी दिसताची कृष्णाल म्हणते म्हणून. तेन्ना सक्कड जण हांसू सूर करता के बघता त्यांनी आनी कीर्तन करता के. आनी ते महाप्रभू सांगके आनी मुखारसून तुम्ही तांणी पाप केलेले याक केलेले म्हणून सक्कड पाप हांव काण घेतला आनी आता तुम्ही त्या पापा निमती मिगल शरीर आता उच्चता तशें जावन तुम्ही कीर्तन करया ताजे निमती ह्या होता जाल्यार नंतर ताणें एक इन्स्ट्रक्टिव्ह पॉइंट सांगता कसं म्हळ्यार ह्या पाप ह्या वतरी खंय वत म्हळ्यार कोण भक्ता तांगेला अपराध करता की भक्ता तांकां ऑफेंड करता की भक्ता तांकां क्रिटिसाइज करता की टीकी करता की भक्ता तांगेल्या वैष्णवास तांगेल्या भितरी ह्या पाप प्रवेश करता म्हणटा के. सो ह्या मस्त इन्स्ट्रक्टिव्ह पॉइंट. सो भक्ता तांगेल्या वैष्णव तांगेल्या अपराध करू नजा आमी ऑफेंड करू नजा क्रिटिसाइज करू नजा. तेन्ना तांणी भक्ता सक्कड डिवोटीज के तांच्या एसोसिएट्स पर कीर्तन करू सुरू करता की होडान. त्या कीर्तन करता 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 महाप्रभूला उळ्ळी त्या गोल्डन कॉम्प्लेक्शन काळी या कॉम्प्लेक्शन या वचून गोल्डन कॉम्प्लेक्शन जाता की तांणी गौरांग जाताची गौरांग महाप्रभू असं. ह्या सक्कड देवी देवता तांणी आयकताची तांकांय आश्चर्य जाता. अरे असले क्रूरी तांकां तांणी गौरांग महाप्रभून उद्धार केले तांकां भक्त केले शुद्ध भक्त केले. त्या सकड पळोवच्याक तांणी आनी त्या कीर्तन आनी त्या करूंक तांणी मारुवेश करून डिस्गायजान तूं येवन भाग घेता के. तेन्ना यमराजूय पळोवचे आहेत के. यमराज आश्चर्य जाता के कसं म्हळ्यार पाप केलेले जन पुरो यमराज चित्रगुप्ताला निमगे चित्रगुप्ता म्हाका सांगता तूं या जगाय आनी मदाय पळय तांणी कसे नमने पाप केला कितले नमने पाप केला आनी हे चैतन्य महाप्रभू कृपा कसले. चित्रगुप्त म्हणके यमराज मिजान सांगू जायना कसं म्हणून सांगच्या हांवें. तांणी केलेले पाप इतली म्हळ्यार आमगेलं रेकॉर्डेड इतली व्हड पर्वतुश्य आसा तांगेले रेकॉर्ड्स पापाचे आनी सकयल दाखून पळयल्यार तितले नमने आळत आसा रेकॉर्ड्स. त्या पळोवच्याक आमी जन दवरलेले जाल्यार ते काउंट करू जायना तांणी केलेले पाप. तितले नमने पाप तांणी केला आनी इतले सकड पाप गौरांग महाप्रभू आनी नित्यानंद प्रभू तांगेल्या कृपा निमती एक मोमेंट भितरी केल्या तांणी भक्त जल्लींची म्हणटके त्या आयकुनूची यमराजू अनकॉन्शियस जावन पडतके. आलोचन कर्या यमराज अनकॉन्शियस जावन पडता. तांणी सकड देवी देवता तांणी येता आशिल्ली की तांणी निमगे यमराजी ताका अशी नमने मुर्चित जावन पडला. तेन्ना चित्रगुप्त सांगतके काय ना हांव तांकां जगाय मदाय तांणी केल्ले पापा विशयी सांगिल्ले आनी ताजे पशी वयरी चैतन्य महाप्रभूले नित्यानंद प्रभू कृपा कसले म्हणाले हांव तांकां सांगिल्ले. त्या आयकुनूची तांणी भाविवोर जावन अशी पडल्यांची ना. ब्रह्म सुखदेव गोस्वामी पूरा जन कसं करता म्हळ्यार यमराजाल कान्ना लागी वचून गौरंगा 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 म्हणून नाव काडटा की यमराज त्या आयकलेलेची अशी उड्डून वाऱ्यान तूं
नृत्य करू सुर्त करके भाव विमोर जावन हरी हरी गौर हरी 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 गौर हरी म्हणून त्या पळोवन सगळे देवतांनी शिवा गणेश कार्तिकेय सुखदेव गोस्वामी सगळं त्यांनी नृत्य करता की भाव विमोर जावन त्यांना आम्ही पळयत की श्री नित्यानंद प्रभुल कृपा कसल नमुन्याच्या म्हणाल्या त्यांनी जगाई मधाई तसले जना वैरी ताई तिथली कृपा केला त्यांना अवश्य आमगेल वैरी त्यांनी कृपा करताची तांगेल आम्ही शरण वचनो याची कृपा याचन कोरिया की कंच प्रकार त्यांनी जगाई मधाई वैरी कृपा केली की त्यांनी आमगेल वैरी अशी कृपा कोरोची म्हणून कसला म्हळारी आम्ही कालेकलांची बलराम म्हळा गुरु तत्व त्यांनी आणि गुरु नित्यानंद प्रभुल प्रतिनिधी आमक गोत सुका की नित्यानंद प्रभुल कृपा प्राप्ती जावच्या गुरुला आदेश प्राप्ती केल्यारी त्या पालन केल्यारी अशीच आम्ही मुखार चमकल म्हणजलारी त्यांना नित्यानंद प्रभुल कृपा आमगेल वैरी असता आणि आमगेल जीवन सफल जाता हंगेल चरण कमलाच्या आश्रय घेऊया कसला म्हणारी आणि मस्त कृपाळ अत्य आम्ही पळेले जगाईमध्ये आणि असल चैतन्य भागवतांतू मस्त काणी असं कशी त्यांनी मस्त डकॉईट तंगेल वैरी कृपा कशी कोरनु तंकाय कशी हरिनाम दिवन उद्धार करताची म्हणाला मस्त कृपाळू त्यांनी मिगेल शिक्षा गुरुन म्हणू असेल की पुढे इनिशियल डेज ऑफ मिगेल कृष्णा कॉन्शियस डे तो की गौरनीताई इतली कृपाळू त्यांनी तुगेल घरकडे तंगेल मूर्ती अस म्हण जलारी तंगेल मुखारी कसले पडलेल असेल तू बागसून काढू पळेला चमकलारी त्यांनी तुका आशीर्वाद दिताची त्यांनी लेखता की तंक तू नमस्कार केला तितले नमने कृपाळू त्यांनी आता मी हरिकृष्ण महामंत्र सांगचे पशपुढे पंचतत्व मंत्र सांगताची जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंदा चैतन्य महाप्रभुला आणि नित्यानंद प्रभुला चरण कमलांत प्रार्थना करताची आम्ही फर्स्ट की आमका हरिनाम जप करची योग्यता दियाची तुम्ही आमका या कृष्ण भक्ती वृंदावन प्राप्ती कोरचे तसले मार्ग मस्त सुलभ कोर्ण दिला जलारी आम्ही आक योग्य नाची तशी जाऊन आमक त्या योग्यते प्रदान करयाची तशी जाऊन आम्ही हरे कृष्ण महामंत्र सांगची पशपुढे पंचतत्व मंत्र सांगताची या भक्ती मार्ग आम्ही दृढपूर्वक करची तशी जाऊ आणि नित्यानंद प्रभुला चरण कमलांतू आम्ही माग्या की हरिसिंग संकीर्तनांतू मुखार वच तसले आमक शक्ती प्रदान कोरो करयाची म्हणून आम्ही तांगे लागी प्रार्थना करताची आयची या सेशनाक विराम दितास हरे कृष्ण श्री नित्यानंद त्रयोदशी महोत्सव की जय श्री गौरांग महाप्रभु की जय His Divine Grace Srila Prabhupada की जय हरे कृष्णा हरे कृष्णा माताजी भारी चंद करून आमकां हेचे सेशन सांगून दिले आणि जगाई निमदाई स्टोरी आम्ही वाजिले बट आज ते एक लिटरली ते एक सान मूवी पळेल बारजेले आमकां कसल्या म्हळ्यार तितले एक बॅड क्वालिटीज डेमोनिक क्वालिटीज आशिल्ले जगाई आनी मदाई कच ट्रान्सफॉर्म कर तितले एक लव कंपॅशन नित्यानंद प्रभून दाखयले आणि ते एक न्ही चैतन्य महाप्रभू तांकां एकच पयले तवळ बी नित्यानंद प्रभून तांकां हे सांगून फायनली तांकां एक मन ट्रान्सफॉर्म करून न्हू तांकां दोन्ही लोकांक आशीर्वाद दिवन ते पाप आनी घेवन भारी भारी चंद स्टोरी माताजी सुमार लोकांक आमकां वच नाशिल्ले कितके लोकांक हांतू एनलायटमेंट मेळ्ळे
कोणाक कसं क्वेश्चन्स असल्यारी आम्ही निमगो येतं सेशन ओपन असत. तुम्ही जेव्हा चॅट बॉक्सांत घाली येतं जेव्हा अनम्यूट करून बी सांगी येता विचारी येता माताजी का. माताजी मेगेल एक प्रश्न असा. आता आम्ही एक आम्ही स्क्रिप्चर सांगतो जेव्हा आणि तो सुमारपणे आम्ही वाजितात की ऋषी मुनी यांनी असाच पळय त्यांनी बरं मस्त मेडिटेशन करतात देवावेर मेडिटेशन करतात वर्षगटले मेडिटेशन करतात बट ते एक अँगर म्हणलेले एक असं पळय ते तांगेलांत बी आम्ही पळयला की किती वेळा ऋषी मुनी यांनी अँगरा त्या नमनी अँगरा निमित्ताने शाप दिलेला नाही असं. सो तिथलं एक्सटेन्सिव्ह मेडिटेशन करणं देवाला नामस्मरण करणं देवाक प्राप्ती करचे पातांतो तांकां हे कशी एक अँगर म्हणलेली एक त्यांनी मॅनिफेस्ट करता असाची जेव्हा दाखयत असाची इज इट जस्टिफाईड ऑर हे कशी म्हळ्यार ही कॉन्ट्राडिक्टरी येता स्टेटमेंट बट एक अर्थ कोरगे कशें तुमगे कडेच्यान की अशी कशी साध्य आसा म्हणून त्यांनी तितलो वर्ष त्यांनी हे मेडिटेशन आणि केल प्रकार तांकां अँगर म्हणलेली उरच्याक ना तो अँगर म्हणलेले कशी येता जेव्हा ताजे निमित्ताने दुसऱ्यांक कसं एक वाईट केले निमित्त शाप दिवचे तशी परत एक कशी साध्य जाता म्हणजे एक जस्ट एक थॉट. माताजी तुम्ही अनम्यूट करा. या हरे कृष्णा. हरे कृष्णा माताजी. लाईक क्वेश्चन. आता एक देवाला लिहिले भक्त कसं म्हणजे ग्रेट म्हळ्याला दाखोच कतरी केलो पण देवा लिहिलें या कोर्च कतरी देवा भक्ता तंगा या कोर्च कतरी मुनी त्यांनी अँगर या डिस्प्ले करताची कशा दुर्वास मुनीक कोप येवचे ताजे मार तू कसं म्हळ्यार त्यांनी भक्त या आता आम्ही सिंपल एक एक्झाम्पल सांगता. आता आम्ही कृष्णाक भोग चढयताना तंतू त्या प्लेटांतू पूरा नमुन्याचे आयटम्स असता. ಕೆಲವು ಸ್ವೀಟ್ असता, ಕೆಲವು ಖಾರ असता, ಕೆಲವು आमट असता, ಕೆಲವು कोड असता. सो व्हेरायटीज ऑफ आयटम्स असता कृष्णा भोग दिताना एक नमुने दिनाची तशीची भक्तालंतूय व्हेरायटीज ऑफ असताची. ಕೆಲವು जन कोपिष्ट असता आम्ही दुर्वास मुनी पळयता कोपायल तांकां. ಕೆಲವು जन विनम्र असताची भक्त. ಕೆಲವು जन आता विश्वामित्राक कितली किवळ कोप येता. एव्हरी टाइम तपस करताची कोप येता तांकां लास्ट तांकां परफेक्शन मेळटा. तशें जेवन व्हेरायटीज ऑफ भक्त असताची अशी नाही की एक टायप ऑफ भक्त तांकां आता आमी देवाक कशी व्हेरायटीज ऑफ खाण भोग दीत चढयता की तशी भक्तालांतूय व्हेरायटीज असताची. ಕೆಲವು मुनी तांकां कोप येवच्या पुरो. ಕೆಲವು जन आता परीक्षित महाराजाक शाप मेळ्ळे एक मुनीले पुत्ता निमती श्रृंगीना जाल्यार तांकां कोप येनी तांकां ऍक्सेप्ट कोन घेवन मुखार तांगेला लायफ परफेक्शनाक भागवतम ऐकता सुखदेव गोस्वामी लागीं. सो तशीची माताजी व्हेरायटीज ऑफ डिवोटीज असताची. आता प्रल्हाद महाराज तांकां हिरण्यकशिपून कितली की बाद दिताची जाल्यार कोप्पनंतांनी. सो तशी व्हेरायटीज ऑफ डिवोटीज असताची. एक लायक डिवोटीज आसनाची की केन्नाय भक्ती कोरनू देवाला प्रीती प्राप्त करचे तसं टाईप तसे आम्ही व्हेरायटीज पळयत माताजी. हरे कृष्णा. दॅट्स वॉट आय रियलाइज फ्रॉम माय रियलायझेशन. हांग सिनियर्स कोणी आस म्हण जाल्यार मथुरा माताजी की मुरलीधर चरण प्रभू इफ दे वॉन्ट टू ऍड माधव चरण प्रभूजी असल्यार ऍड करूया प्लीज. थँक्यू माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि खंयचे क्वेश्चन्स निमगूच असल्यार निमगू येता.